गुड मॉर्निंग स्टुडंट्स. आता आपण पुढचा भाग शिकणार आहोत. त्यामध्ये बघा पेज नंबर 100. त्यात बघा अ क्लीन ग्लास बॉटल ॲपरेटस बघा खाली वॉटर ऑइल डिटर्जंट एक्सेट्रा प्रोसिजर. आता ही ॲक्टिव्हिटी तुम्ही घरी सुद्धा करून पाहू शकता. तर तुम्हाला माहिती आहे एखाद्या ग्लास बॉटल घ्यायची. बघा ॲक्टिव्हिटी तुम्हाला आधी सांगून देते. बघा ग्लास बॉटल घ्यायची एक काचेची आणि त्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्यात थोडं तेल टाकायचं. तर तेल काय होतं त्या पाण्यावर तरंगतो. म्हणजे आपल्याला दोन लेअर वेगवेगळे दिसणार. एक पाण्याचं खाली राहील आणि वरती तेलाचं. मग जेव्हा पण यामध्ये डिटर्जंट पावडर एखादं टाकू आणि त्याला हलवू त्या बॉटलला तर काय होतं ते होमोजिनियस. मग आपल्याला दोन लेअर वेगळे दिसणार नाही. होमोजिनियस मिक्सचर आपल्याला दिसेल. तर ही ॲक्टिव्हिटी तुम्ही करून बघायची आहे सर्वांनी. पेज नंबर 100 मी वाचून दाखवते बघा. टेक सम वॉटर इन अ क्लीन ग्लास बॉटल, ॲड सम ऑइल टू इट. द लेअर ऑफ ऑइल विल फ्लोट ऑन दी वॉटर. शेक द बॉटल vigorously. After some time, when the liquid in the bottle settles, the oil will again be seen floating on the water. Now add a few drops of solution of detergent to the above mixture. Shake the bottle vigorously. You will see that the water and oil have become homogeneous and the color of mixture appears milky. म्हणजे मिल्की कलर आपल्याला दुधाळ रंग दिसतो. तर व्हॉट डज दिस हॅपन. आता हे कशा प्रकारे होतं ते इथे दाखवलेलं आहे. बघा द मॉलिक्यूल ऑफ डिटर्जंट आर लॉंग and the properties of its two ends are different. लॉंग असतं ते डिटर्जंटचा जो मॉलिक्यूल असतो तो लॉंग असतो आणि त्याच्या दोन्ही एंड्सच्या ज्या प्रॉपर्टीज असतात ते डिफरंट असते. अ मॉलिक्यूल ऑफ डिटर्जंट होल्ड ऑन टू ए वॉटर मॉलिक्यूल ॲट वन एंड अँड एन ऑइल मॉलिक्यूल ॲट दी अदर एंड. एका एंडला वॉटर मॉलिक्यूल तो होल्ड करून ठेवतो आणि दुसऱ्या एंडला ऑइल मॉलिक्यूल होल्ड करून ठेवतो. ॲज अ रिझल्ट द मॉलिक्यूल ऑफ ऑइल मिक्स विथ द वॉटर. दिस इज हाऊ soap acts when we wash ourselves or our soiled clothes. Our body and clothes become oily. आपली बॉडी आणि क्लोथ्स ऑइली होतात. कशामुळे आपण ऑइल लावतो आणखी क्रीम वगैरे वापरतो. त्याच्यामुळे काय होतं काही जो आहे ऑइल आपल्या क्लोथला पण लागतं. तसेच आपण केसांना ऑइल लावतो तर हे सुद्धा आपल्या क्लोथला सुद्धा लागतं आणि स्किनवर सुद्धा येतं. तर द ऑइली लेयर्स टेक फास्ट द क्रीज क्रॉसिंग थ्रेड ऑफ द मटेरियल ऑफ अवर क्लोथ्स. म्हणजे आडवे उभे जे थ्रेड असतात आपल्या क्लोथचे त्यामध्ये काय होतं ऑइल जे आहे ते लेअर पसरतं. सोप इज यूज फॉर रिमूव्हिंग इट. आणि याला रिमूव्ह करण्यासाठी सोपचा वापर आपण करतो. ड्यू टू द प्रॉपर्टी ऑफ होल्डिंग ऑन बोथ ऑइल अँड वॉटर, सोप वॉटर स्प्रेड इझिली ऑन मेनी टाइप्स ऑफ सरफेस. द प्रॉपर्टी ऑफ सबस्टन्स ऑफ स्प्रेडिंग ऑन अ सरफेस इज कॉल्ड सरफेस ॲक्टिव्हिटी. ही जी प्रॉपर्टी आहे सोपची की तो सरफेसवर स्प्रेड होतो त्याला काय म्हणतात सरफेस ॲक्टिव्हिटी. अँड द सबस्टन्स आणि या सबस्टन्सला काय म्हणतात सर्फेक्टेंट. डिटर्जंट आर सरफेस ॲक्टिव्ह. वन इफेक्ट ऑफ सरफेस ॲक्टिव्हिटी इज लादर फॉर्मेशन. म्हणजे फेस येणे. त्याची एक आणखी डिटर्जंटची प्रॉपर्टी काय आहे त्याची सरफेसवर काय येतं फेस येतं लादर फॉर्मेशन. बघा वन इफेक्ट ऑफ सरफेस ॲक्टिव्हिटी इज ऑल्सो लादर फॉर्मेशन म्हणजे फेस होण्याची क्रिया. आता हे नॅचरल डिटर्जंट रिठा शिकेकाई हे तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले कसे आहेत नॅचरल डिटर्जंट आहे. आर नॅचरल डिटर्जंट दे कंटेन केमिकल सॅपोनिन. याच्यामध्ये कोणतं केमिकल असतं नॅचरली असतं त्याच्यामध्ये सॅपोनिन नावाचा केमिकल. सोपनट अँड सोप पॉट म्हणजे रिठा आणि शिकेकाई डू नॉट हॅव एनी हार्मफुल इफेक्ट ऑन ह्युमन स्किन
अँड ऑन सिल्क अँड वूल थ्रेड्स अँड क्लोथ्स. कोणत्याही प्रकारचं वूलचे असेल, सिल्कचे असेल किंवा आपल्या स्किनवर याचा हार्मफुल इफेक्ट होत नाही. ठीक आहे. ओके.